सरस्वती काढून दाखवणार आहोत रांगोळीच्या स्वरूपात. ती कशी काढतात हे मी तुम्हाला शिकवणार आहे. पहिले प्रथम 1 पासून सुरुवात करूया. 1ची अशी काढावी, 2ची अशी. ही आपण देवासमोर जिथे काही देवाचं स्थान असेल किंवा मंदिरासमोर किंवा घरातल्या देवाऱ्यासमोर आपण काढू शकतो. खूप प्रसन्नता वाटते. तसंच आपण वहीत सुद्धा याला काढू शकतो. अशा स्वरूपात आपण काढू शकतो आणि खूप छान वाटतं हे असं काढून. मनाला पण खूप प्रसन्नता वाटतं हे काढल्याने. आणि असं म्हणतात हे काढल्यावर सरस्वती माता पण प्रसन्न होते. तुम्हाला 5 पर्यंत काढून दाखवणार. तुम्ही कितीपर्यंत पण काढू शकतात, 10, 15 तुम्हाला जसं वाटेल. पण अगोदर हे बेसिक शिकणं जरुरी आहे. हे जर तुम्ही शिकून घेतलं तर पुढचे तुम्हाला सरस्वती तुम्हाला जेवढी हवी तेवढी काढू शकता. थँक्स. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू. धन्यवाद.